पुरुषांच्या बरोबरीनं अथवा त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकत महिला वर्गानं देखील गणेश मंडळ स्थापन करत अनोख्या पद्धतीनं गणेशोत्सव साजरा केला. पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी येथील सन्मित्र कॉलनीत सन्मित्र महिला गणेश मंडळानं सुबक गणेशमूर्ती बसवत आकर्षक सजावटीचे मंडप डेकोरेशन करत समस्त महिला वर्ग एकत्र येऊन पहिल्याच वर्षी अत्यंत उत्साहात गणेशोत्सव साजरा केला. महिलांनी दररोज रात्री गणपतीसमोर सुसाव्य भजने भावगीतं गायली, हातात टाळमृदंग घेऊन फेर धरत आपल्यातील नृत्य आविष्कार सादर केलेत. अनेक संगीतमय गाण्यावर ताल आणि ठेका धरत लहान मुलामुलींसह महिलांनी आपल्यातील कलागुणांचं सादरीकरण केलं. यावेळी विविध सांकेतिक स्पर्धा घेण्याबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसं देऊन सत्कार केला. सत्यनारायण पूजा आणि महाप्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं. या मंडळासमोरील होणारे सर्व कार्यक्रम पाहण्यासाठी गावासह परिसरातील लोकांची गर्दी उसळली होती. मुख्यमंत्री लाडक्या बहिणीसाठी आलेल्या मानधन योजनेतून वर्गणी काढत सर्व महिलांनी एकत्रित येत अनोख्या पद्धतीनं यंदाचा गणेशोत्सव साकारला. टीव्ही नेक्स्ट मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.